चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज आपण एक मस्त गरमागरम शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवूया। त्याच्यासाठी मी एका कढाईमध्ये 3 टेबलस्पून नारळाचं तेल गरम करणार आहे। तुम्ही साधं तेलही वापरू शकता। तेल तापलेलं आहे, त्यात आपण थोडासा हिंग, 1 टीस्पून मोहरी तडतडून घेऊया। मोहरी तडतडली आहे, त्यात आपण काही कढीपत्त्याचे पानं घालूया आणि 2 कांदे बारीक चिरलेले जरा गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया। कांदा चांगला सॉफ्ट झालेला आहे। आता त्याच्यात आपण शेवग्याच्या शेंगाचे तुकडे घालूया। ते मी छान सोलून धुवून स्वच्छ 1.5 इंचाचे तुकडे केलेले आहेत। मला शेवग्याच्या शेंगांची बिया खायला फार आवडतात। हे साधारण 2 मिनिटं आपण परतून घेऊया। आता ह्याच्यात आपण अर्धा टीस्पून हळद, 1.5 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून धण्याची पूड, हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता ह्यात आपण साधारण 1 ते 1.5 कप पाणी घालून शिजायला ठेवूया। आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून झाकण ठेवून आपण शेवग्याच्या शेंगा शिजत ठेवूया। ह्या शेवग्याच्या शेंगांच्या भाजीसाठी आपण एक वाटण तयार करूया। त्याच्यासाठी अर्धा नारळ मी किसलेला घेतलेला आहे, त्यात अर्धा लिंबा एवढा चिंच, अर्धा चमचा मिरी पूड, हे सगळं आपल्याला आता जाडसर वाटायचं आहे कमी पाणी घेऊन। हे छान जाडसर वाटलं गेलेलं आहे। हे वाटण आपण आता शेवग्याच्या शेंगामध्ये घालूया। ह्यात आपण अर्धा टेबलस्पून गूळ घालूया। हे सर्व एकत्र करून आता ह्याला झाकण लावून आपण 5 मिनिटं ही भाजी शिजायला ठेवूया। ह्या भाजीला एक वेगळा टच देण्यासाठी मी इथे छोटे कांदे घेतलेले आहेत, जे आपण सांबारात वापरतो ते, त्यांना मद्रास अनियन पण म्हणतात। त्याचे मी स्लाइसेस करून घेतले, साधारण 8 घेतले होते मी ते। हे आता गोल्डन होईपर्यंत मी नारळाच्या तेलात परतून घेणार आहे। कांदा चांगला गोल्डन झालेला आहे आणि आपले शेंगाही शिजलेले आहेत। हा तळलेला कांदा आपण ह्याच्यावर गार्निश करूया। आणि शेवग्याच्या शेंगांची भाजी सर्व करायला तयार आहे। ती आता आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया। थोडासा उरलेला जो तळलेला कांदा आहे तो घालूया आणि कढीपत्त्याच्या पानांनी थोडंसं गार्निश करून सर्व करायला घेऊया। ही शेवग्याच्या शेंगांची भाजी तुम्ही चपाती किंवा नीर डोस्याबरोबर खाऊ शकता। वरण भातासोबत पण छानच लागेल। तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। असंच सोप्या रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।